खास आषाढी एकादशी निमित्त वरी तांदळाच्या भाताचे वडे बघतोत आपण. त्याच्यासाठी 1 कप वरी तांदूळ घेतलाय. हे चमचमीत मस्त कुरकुरीत लागतात. मुलं लहान मोठे आवडीने खातात. आणि त्याचा भात बनवायचा आहे. आपण नॉर्मली शिळ्या भाताचे वडे वगैरे असे बघितलेले आहेत. हा तसाच प्रकार आहे. वरी तांदळाचा उपवासासाठी करतोय, त्यामुळे फ्रेश राईस करून घ्यायचा आणि तो छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे तो चांगला मॅश झाला पाहिजे ना. आणि त्याच्यात एक उकडलेला बटाटा घालणार आहे. 1 कपला एक मोठा उकडलेला बटाटा घेतला आहे. तुम्ही बटाटा थोडा जास्त घेतला तरी चालेल, पण कमी घेऊ नका, नाही तर त्याचे वडे बरोबर थापले जाणार नाही, कुस्करतील. बटाटा किसून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चांगला एकजीव झाला पाहिजे. पीठ कसं मळतो तसं त्याचं मळलं गेलं पाहिजे, तर ते वडे व्यवस्थित होतात आणि तळताना ते फुटत नाहीत. शेंगदाण्याचा कूट साधारण मी 1/4 कपपेक्षा जास्त घेतला आहे, कारण त्याची जरा वरी तांदळाबरोबर चव चांगली येते. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर 2 तिखटवाल्या मिरच्या, 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमध्ये क्रश करून घेतलं आहे, कोरडं पाणी न घालता. आणि ते आपण मिक्स करणार आहोत. तिखटाचं प्रमाण किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे मिरच्या तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला 3 हव्या तर 3 घ्या, कमी हवं असेल तर 1 घेतली तरी चालेल. कोथिंबीर बारीक चिरून घेतले. अर्धा लिंबूचा रस पिळणार आहे त्याच्यामध्ये आणि ते छान असं रगडून हाताने ना मळून घेणार आहे. एवढं चांगलं मळायचं आहे ना की त्याचे छान असे ते गोळे होऊन हातात घेऊन वडे पडतील, म्हणजे वडे थापले जातील. आणि एकजीव करायचे, ते मस्त लागतात. तुम्ही गोड दह्याबरोबर खाऊ शकता किंवा आपली खोबरं हिरवी मिरचीची चटणी मीठ घालून, प्लेन खोबरं हिरवी मिरची आणि मीठ मिक्सरला चटणी वाटून आणि लिंबाचा रस पिळा त्याच्यामध्ये. त्या चटणीबरोबर पण खाऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. उपवासाची खजूर चटणी बनवता येते असते, त्याच्याबरोबरही खाऊ शकता तुम्ही. आता हे छान लिंबू रस पिळला आहे, त्याने एक तिखट आंबट अशी छान अशी चव येते त्याला. आणि वरी जरा जड असल्यामुळे पचायला लिंबाच्या रसाने ती हलकी होते. आणि हे छान असं रगडून मळून घ्या. हे शक्यतो गोड दही बरोबर पण छान लागतात. आणि चांगलं त्याला हाताने आहे ना असं दाबून मळून घ्या. चेक करा गोळे असे होतात का प्रॉपर. परफेक्ट बघा झाले. तेलाचा हात लावून गोळा बनवा. मी प्लास्टिक घेतलं होतं, पण हातातच छानपैकी ते वडे झाले तयार, त्यामुळे प्लास्टिकवर थापावे काय लागले नाही. एकीकडे गॅसवर तेल ठेवलं आहे कडकडीत करायला. कडकडीत तेलात फ्राय करा दोन्ही बाजूने, म्हणजे कुरकुरीत मस्त होतात. बटाटा पण उकडलेला आहे आणि वरी तांदूळ पण आपला शिजलेला आहे. आणि मस्त पहिले आपले वडे हाताने करून घ्या. बघा परफेक्ट वडे झाले. आणि तव्यात ते दोन्ही बाजूने लालसर गुलाबी रंगावर शॅलो फ्राय करायचे आहेत, डीप फ्राय नाही करायचे आहेत, कारण जास्त तेलकट पण उपवासाला चांगलं नाही. आणि शॅलो फ्रायमध्ये मस्त होतात, त्यामुळे डीप फ्राय करायची काही गरजच लागत नाही. आणि गॅस थोडा मीडियम टू हाय ठेवा, म्हणजे ते चिटकणार नाहीत किंवा कुस्करणार नाहीत आणि परफेक्ट आपले वडे तयार होतात. उपवासासाठी खाण्यासाठी अप्रतिम आणि मस्त. पोटही भरलं. 2 वडे खाल्ले तरी पोट भरलं जातं मस्तपैकी. आषाढी एकादशीने दुप्पट खाशी, ती म्हण आहे ना, तसा तो प्रकार आहे. पण आषाढी एकादशी उपवासच ह्या गोष्टींसाठी आम्ही लहानपणी करायचो. वरी तांदळाचा भात, ताकाची कढी, बटाट्याची भाजी अप्रतिम. त्या दिवशी ह्या सगळ्या पदार्थांना चव येते. करून बघा. उपवासासाठी खास लहान मोठे सगळ्यांना आवडणारी अशी वरी तांदळाच्या भाताचे वडे.